आजची ही दाल खिचडी एवढी चविष्ट आहे ना, की मला रोजही मिळाली तरी मी न कंटाळता खाऊ शकते. रेस्टॉरंटला मिळते ना, अगदी जशीच्या तशी दाल खिचडी आपण घरी सोप्या पद्धतीने बनवूया. ही खिचडी घरच्याच साहित्यामध्ये अगदी कमी वेळामध्ये बनवून तयार होते. भरपूर पौष्टिकसुद्धा आहे आणि चवीला एवढी अफलातून लागते ना, की लहान असो, मोठे असो सर्वच जण बोटे चाखून खातील. नक्की ट्राय करा. तर इथे मी तांदूळ जो घेतलेला आहे ना, हा जुना तांदूळ घेतलेला आहे आणि हा बासमती आहे. तुम्ही घरचा जो तांदूळ असतो ना, तोही वापरू शकता, पण लक्षात ठेवायचं जुना तांदूळच वापरायचा. आणि घरचा तांदूळ वापरत असाल तर भिजत घालण्याची काहीच गरज नाही. हा बासमती तांदूळ असल्यामुळे मी स्वच्छ धुवून घेतल्यानंतर 1 तासासाठी भिजत घालते आहे. घरचा तांदूळ असेल तर तांदूळ धुवून झाल्यानंतर लगेच भात शिजवून घ्यायचा, नाहीतर भात खूप चिकट होऊ शकतो आणि खिचडीची चवसुद्धा बिघडू शकते. इथे मी कुकर घेतलेला आहे. यामध्ये 1/4 कप मसूरची डाळ, 1/4 कप घेतलेली आहे बिना सालीची मुगाची डाळ आणि 1/4 कप मी तुरीची डाळ घेतलेली आहे. डाळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. यामध्ये 2 कप मी पाणी घालते आहे. पाणी तुम्ही अजूनही 1 कप घालू शकता, पण कुकर लहान असल्यामुळे मी पाणी कमी घातलेलं आहे. यामध्ये अर्धा टोमॅटो उभा चिरून घातलेला आहे. 1 कांदा असा जाडसर चिरून घालते आहे. 1 चमचा जिरे घालायचं. 3 सुकलेल्या लाल मिरच्या घालते आहे आणि हे खडे मसाले मी घेतलेले आहे. तेजपान घेतलेलं आहे, मोठी वेलची थोडं तोंड उघडून घ्यायचं. छोटी वेलचीसुद्धा याचेसुद्धा तोंड उघडून घ्यायचे. 3 ते 4 घेतलेले आहे. स्टारफूल घेतलेला आहे, 10 ते 15 मिरे घेतलेले आहे. 1 पडी तेल घालायचं, अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची. हळद आणि तेल नीट मिसळून घ्यायचं. तर आता काय करायचं, ही जी डाळ आहे ना, मध्यम आचेवर 2 ते 3 शिट्या काढून शिजवून घ्यायची किंवा कुकरच्या जर शिट्या खूप लवकर झालेल्या असतील, तर 4 ते 5 शिट्यासुद्धा तुम्ही काढू शकता. कारण दाल खिचडीसाठी जी डाळ असते ना, ती थोडी जास्त शिजलेलीच हवी असते आणि तांदूळ जो असतो ना, तो छान सुटसुटीत आणि मोकळा हवा असतो आणि कमी शिजलेला हवा असतो. तर त्यासाठी आपल्याला डाळ जी आहे ना, ती छान मॅश होईपर्यंत शिजवायची आहे. आता 1 तास झालेला होता. मी तांदूळ शिजवायला घालते आहे. तर हा तांदूळ 1 तासासाठी मी भिजत घातलेला होता. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि तांदळातलं जे पाणी आहे ते मी फेकून दिलेलं आहे. तांदूळ घालण्याआधी यामध्ये 1 चमचा मीठ घालायचं, 1 पडी तेल घातलेलं आहे. नीट मिसळून घ्यायचं. पाण्याला छान खदखदून उकळी यायला लागली, की यामध्ये आता तांदूळ घालायचा आहे. आणि तांदूळ आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. कारण हा भिजत घातलेला तांदूळ असल्यामुळे शिजायला फार काही वेळ लागत नाही आणि तांदूळ आपल्याला 80% शिजवायचा आहे, हे मात्र लक्षात ठेवायचं. कारण काय आहे, हा तांदूळ जो आहे ना, आपण 80% जरी सुरुवातीला शिजवला असला ना, तरी फोडणी दिल्यानंतर जेव्हा आपण डाळीमध्ये हा तांदूळ एकत्रित करतो ना, तेव्हा परत हा शिजल्याच जातो आणि जर हा सुरुवातीला जास्त शिजलेला असेल, तर डाळीबरोबर तांदूळ मिसळला, की पूर्णपणे तांदूळ मॅश होऊन जातो. जो दिसायलाही छान दिसत नाही. कारण दाल खिचडीमध्ये ना, तांदळाचे ग्रेन्स दिसतात, तांदळाचा दाना दिसतो, जो दिसायलाही फार सुंदर दिसतो आणि चवीलाही छान लागतो आणि खिचडीचं टेक्स्चरसुद्धा खूप छान येतं. म्हणून तांदूळ सुरुवातीला जास्त शिजवायचे नाही. तर हा तांदूळ जो आहे ना, मी 80% शिजवून घेतलेला आहे. आता काय करायचं, यातलं सर्व पाणी निथळून घ्यायचं. त्यासाठी मी एक खाली भांडं ठेवलेलं आहे. वरून बारीक चाळणी घातलेली आहे आणि यावर आपल्याला हा शिजवलेला भात घालायचा आहे. आता इथे खूप महत्त्वाची टीप लक्षात ठेवायची. हे जे खालचं गरम पाणी आहे ना, यावर भात अजिबात ठेवायचा नाही. लगेच बाजूला वेगळा ठेवून गार करून घ्यायचा. नाहीतर भात जो आहे ओव्हर कुक होऊन चिकट होऊ शकतो. आणि जी भाताची पेज आपण काढलेली आहे, ती लहान मुलांना प्यायला द्या. खूप पौष्टिक असते किंवा भाजीमध्ये घाला. भाजीला दाटसरपणा छान येतो आणि पौष्टिकसुद्धा बनते. तर आता इथे डाळ जी आहे छान शिजल्या गेलेली आहे. यातले खडे मसाले मी वेगळे काढून घेतले आणि यामध्ये छान कणकणीत गरम पाणी घातलेलं आहे. लक्षात ठेवायचं, डाळीमध्ये गरमच पाणी घालायचं. गार पाणी घातल्यामुळे डाळीची चव बिघडते. तर आता काय करायचं, एक जाड तळाची मोठी कढई घ्यायची. यामध्ये 2 पडी तेल आणि 1 चमचा बटर नक्की घालायचं. त्यामुळे खिचडीला अगदी रेस्टॉरंटच्या खिचडीसारखी चव येते. तेल आणि बटर छान गरम झालं, की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी तडतडली, की जिरे घालायचं. आता यामध्ये सुकलेल्या 2 लाल मिरच्या घालायच्या. अगदी मंद आचेवर सर्व परतून घ्यायचं. आणि या दाल खिचडीमध्ये ना लसूण थोडा जास्त घातला जातो आणि असा बारीक चिरून घालायचा आणि आलं सुद्धा असं बारीक चॉप करूनच घालायचं आहे. इथे मी हिरव्या मिरच्या घालते आहे. या मध्यम तिखट असलेल्या आहेत. त्यामुळे 2 ते 3 घातलेले आहे. लहान मुलांसाठी खिचडी बनवत असाल तर तिखटाचं प्रमाण बघूनच घाला. इथे मी एक बारीक चिरलेला कांदा घातलेला आहे. गाजर अगदी बारीक चिरून घालते आहे. अजूनही काही तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही या खिचडीमध्ये घालू शकता. चवही छान येते आणि खिचडी पौष्टिकसुद्धा बनते. हलकासा तांबूस होईपर्यंत कांदा परतून घ्यायचा. यामध्ये 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धनेपूड घातलेला आहे. सोबतच कोथिंबीर घालायची आणि कढीपत्ता नक्की घाला. खिचडीला खूप मस्त चव येते.
मसाले अगदी मंद आचेवर 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचे. मसाले छान परतून झालेले आहे. आता एक बारीक चिरलेला टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा छान 2 ते 3 मिनिटासाठी परतून घ्यायचा. तर इथे बघू शकता टोमॅटो छान परतला गेलेला आहे. आता इथे आपल्याला ना डाळ घालायची आहे. आता इथे मी खिचडीमध्ये डाळीचं जे प्रमाण घेतलेलं आहे ना, हे तांदूळाच्या प्रमाणापेक्षा थोडं जास्तही घेतलेलं आहे. पण तुम्हाला जर खिचडीमध्ये तांदळाचं प्रमाण जास्त आवडत असेल, डाळ कमी प्रमाणात घातलेली आवडत असेल, तर तुम्ही डाळ तांदूळाचा हा रेशो कमी जास्तही करू शकता. कमी प्रमाणात डाळ घालून आणि जास्त प्रमाणात तांदूळ घालून सुद्धा ही खिचडी बनवता येईल. पण रेस्टॉरंटला जी खिचडी बनवल्या जाते ना, त्यामध्ये डाळ आणि तांदूळाचं सारखं-सारखं प्रमाण घेऊन बनवल्या जातं. आणि ही जी खिचडी आहे ना, याची कन्सिस्टन्सी लपलपीतच ठेवायची. खूप पातळही बनवायची नाही किंवा खूप दाटसरही ठेवायची नाही. खूप पातळ जर बनवाल ना, तर खिचडीची चव पाणी-पाणी अशी येते आणि खूप दाटसर जर बनवली ना, तर तशी खिचडी खायला फारशी छान लागत नाही. तर आता डाळ फोडणी दिल्यानंतर मी एक उकळी येऊ दिली आणि नंतर यामध्ये तांदूळ घातलेला आहे आणि तांदूळ घातल्यानंतर आपल्याला फक्त 5-1 मिनिटासाठी खिचडी शिजवायची आहे. त्यामुळे डाळ, तांदूळ आणि मसाले मस्त एकजीव होतात आणि खिचडीला चव छान येते. ही खिचडी ना गरम-गरम खायलाच खूप छान लागते. पण जर तुम्ही काही वेळानंतर खाणार असाल ना, तर सुरुवातीला पाण्याचं प्रमाण थोडं जास्त ठेवा. म्हणजे नंतर जेव्हा तुम्ही गरम कराल ना, तेव्हा ही खूप जास्त दाटसर होणार नाही. कारण खिचडी गार झाल्यानंतर दाटसर व्हायला लागते. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ आणि चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि ही लपलपीत जी खिचडी आहे ना, अशीच गरमागरम लगेच खायची. वरून छान बटर घालायचं आणि गरमागरम सर्व्ह करायची. ही जी दाल खिचडी आहे ना, उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, कुठलाही वेळ असो, सकाळ असो की संध्याकाळ असो, केव्हाही खायला छान लागते. बनवणे अगदी साधं सोपं आहे. बासमती तांदूळ वापरत नसाल, साधा तांदूळ वापरत असाल ना, तर कमीत कमी वेळामध्येच तयार होते. फक्त तांदूळ 1 तास भिजत घालावा लागतो. तो जर तुम्ही सुरुवातीलाच भिजत घातला असेल, तर खिचडी बनवायला फारसा काही वेळ लागत नाही. आणि बॅचलर असाल, तुम्हाला स्वयंपाक करण्याचा अनुभव नसेल किंवा कंटाळा येत असेल ना, तर ही खिचडी कुणीही सहज बनवू शकतं. एवढी साधी सोपी रेसिपी आहे. लहान असो, मोठे असो सर्वांना खूप आवडेल एवढी चविष्ट लागते, रुचकर लागते आणि पौष्टिक तर आहेच. नक्की ट्राय करा. दाल खिचडीची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक, शेअर नक्की करा आणि हो खिचडीची रेसिपी ट्राय नक्की करा. नंतर मला कमेंट कराल आणि अशाच रेसिपी पुढेही बघण्यासाठी घरोघरी अन्नपूर्णा या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. लवकरच भेट होईल. तोपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी धन्यवाद.